नमस्कार, एशियन न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत आहे। सटाणा नाशिक महामार्गावर सटाणा शहराजवळील तुर्की हुडी परिसरामध्ये सकाळी 9:30 वाजेच्या सुमारास भीषण अपघात झाला। ठेंगोडा येथून कामानिमित्त सटाणा येथे येत असताना तुर्की हुडीजवळ शौर्य हॉटेलसमोर मोटारसायकल आणि ट्रॅक्टर यांच्यात जोरदार धडक होऊन ठेंगोडा येथील 3 तरुण गंभीर जखमी झाले। या अपघातामध्ये इरफान इस्माईल मंसुरी याचा जागीच मृत्यू झाला, तर इतर दोघांची प्रकृती गंभीर आहे। अपघातानंतर स्थानिक नागरिकांनी तातडीने मदत कार्य करत जखमींना सटाणा येथील ग्रामीण रुग्णालयात दाखल केले। यापैकी एका तरुणाची प्रकृती चिंताजनक असल्याने त्याला पुढील उपचारासाठी मालेगाव येथे हलवण्यात आले। वेळेवर मदत मिळाल्यामुळे उर्वरित दोघांचे प्राण वाचवण्यामध्ये यश आले आहे। ठेंगोडा येथील वैशाली पाटील, हर्षल कोठाव आणि हरी भास्कर यांनी प्रसंगावधान राखून मदत केल्याने त्यांचे नागरिकांकडून कौतुक होत आहे। या मार्गावर यापूर्वी वारंवार अपघात घडले असून अनेक निष्पाप नागरिकांना आपले प्राण गमावे लागले आहे। घरातील कर्त्या पुरुषाचा अपघाती मृत्यू झाल्यास संपूर्ण कुटुंबावर उपासमारीची वेळ येते, अशी भावना यावेळी नागरिक व्यक्त करीत होते। स्थानिक नागरिकांच्या म्हणण्यानुसार या ठिकाणी सुरू असलेले रस्त्याचे अर्धवट अवस्थेतील बांधकाम तसेच दिशादर्शक फलक, सूचना फलक तसेच सुरक्षा व्यवस्था नसल्यामुळे समोरासमोर वाहने आल्याने अपघात घडतात। अयोग्य नियोजन आणि प्रशासनाचा निष्काळजीपणा यामुळे अपघातांचे प्रमाण वाढते आहे, असेही या नागरिकांचे म्हणणे आहे। या संदर्भात या परिसरामध्ये तातडीने उपाययोजना कराव्यात, अशी मागणी परिसरातील नागरिक करीत आहेत। एशियन न्यूजसाठी प्रतिनिधी श्लोक भांबरे, पागलान। धन्यवाद। आज दिनांक 5 जानेवारी सकाळी ठीक 10:14 मजुरांचं ट्रॅक्टर आणि मोटरसायकलवाले मजूर कामावर जात असताना त्यांची समोरासमोर धडक झाली, मोठा अपघात झाला। याला जर कारण असेल तर फक्त रस्त्याचं अर्धवट पडलेलं काम, त्यांनी कुठंही बॅरिकेडेड लावलेलं नाही, त्यांनी कुठंही दिशादर्शक फलक लावलेलं नाही, त्यांचे अजूनही अर्धवट काम सुरू आहे आणि याचा परिणाम थेट जनतेला सोसावा लागत आहे। तुम्ही बघू शकता मोठ्या प्रमाणात हा अपघात झालेला आहे आणि याच्यात मोठं नुकसान होण्याची सुद्धा शक्यता आहे आणि पुढेही असे ॲक्सिडेंट होऊ नये याच्यासाठी लवकरात लवकर प्रशासनाने कारवाई केली पाहिजे, एवढंच मी सांगतो। रोड वाले